हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. बघा, चॅप्टर नंबर 2ला आपण सुरुवात करतो आहे. दॅट वन इज युअर इंट्रोडक्शन टू द ॲनालिटिकल केमिस्ट्री. बघा, जेव्हा आपण सिलॅबसला सुरुवात केली त्यावेळेस आपण डिफरंट ब्रांचेस ऑफ केमिस्ट्री बघितल्या आहे. त्याच्यात फिजिकल केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री, ऑर्गॅनिक केमिस्ट्री, biochemistry, and one of them is your analytical chemistry, which deals with the study of analysis of the compound. एखाद्या कंपाऊंडचं ॲनालिसिसचं स्टडी करणारी जी ब्रांच असेल केमिस्ट्रीची, दॅट वन इज नथिंग बट युअर ॲनालिटिकल केमिस्ट्री. मग नेमकं ह्या ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये काय करणार तुम्ही? सिम्पली इट इज अ ब्रांच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ दी सेपरेशन. अशी ब्रांच केमिस्ट्रीची कशाशी डील्स रे? सेपरेशन, देन आयडेंटिफिकेशन, सेपरेट करायचं, नंतर त्याला आयडेंटिफाय करायचं, देन क्वालिटेटिव्ह, क्वालिटी यू नो दॅट, क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह, क्वांटिटेटिव्ह determination, qualitative and quantitative determination of composition of different compounds किंवा substances. That branch of chemistry is known as analytical chemistry. बघा काय म्हटलं आहे? It is the branch of chemistry which deals with the study of. This is a common sentence. एवढं जे सेंटेन्स आहे मित्रांनो, हा प्रत्येक ब्रांच ऑफ केमिस्ट्रीला डिफाईन करण्यासाठी आपण एक कॉमन सेंटेन्स वापरणार. इट इज अ ब्रांच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ. कशा स्टडी केलं जाणार? सेपरेशन. जे काही वेगळे कंपोनंट्स एखाद्या कंपाऊंडमध्ये असतील त्याला सेपरेट करायचं. सेपरेशन, देन दॅट कंपोनंट्स आयडेंटिफिकेशन करायचं. सेपरेशन, आयडेंटिफिकेशन, क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह डिटर्मिनेशन ऑफ कंपोजिशन. एखाद्या कंपाऊंडचं सबस्टन्सचं कंपोजिशन काय? कंपोजिशन काय याचा अर्थ तुम्हाला समजतो? कशापासून तो कंपाऊंड तयार केला आहे त्याला म्हणणार तुम्ही कंपोजिशन. तर त्या कंपाऊंडचं कंपोजिशन काय? जसं फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला शुगरचं कंपोजिशन विचारलं तर काय सांगणार? शुगर, कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, these are the elements present in the sugar. This is composition. तर त्या कंपोजिशनचा स्टडी करायचा आहे. क्वालिटेटिव्ह, क्वांटिटेटिव्ह कंपोजिशन ऑफ दी सबस्टन्स किंवा कंपाऊंड्स, ह्या सर्वांचा स्टडी करणारी केमिस्ट्रीची जी ब्रांच आहे दॅट ब्रांच इज कॉल्ड ॲज ॲनालिटिकल केमिस्ट्री. आणि तुमच्या चॅप्टरचं नाव आहे इंट्रोडक्शन टू द ॲनालिटिकल केमिस्ट्री. बघा, ह्या डेफिनेशन नंतर तुम्हाला वेगवेगळे टॉपिक्स तुमच्या पुस्तकात दिलेले आहेत, बट दॅट टॉपिक्स आर एक्सक्लुडेड फ्रॉम युअर सिलॅबस. तुमच्या सिलॅबसमधून हे जे टॉपिक्स आहेत मित्रांनो, हे एक्सक्लूड करण्यात आले आहेत, बरोबर आहे. आणि महत्त्वाचा जो टॉपिक आहे जो आज आपल्याला बघायचा आहे, जो तुम्हाला 12thला पण कामात येणार आहे, एंट्रन्स एक्झामसाठी पण कामात येणार आहे, दॅट वन इज दी डिटर्मिनेशन ऑफ मॉलिक्युलर फॉर्म्युला. व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक फ्रॉम युअर chapter. That one is determination of molecular formula. एखाद्या कंपाऊंडचा मॉलिक्युलर फॉर्म्युला तुम्ही कशा पद्धतीने डिटरमाइन करणार? हाव will determine the molecular formula of the compound. What is the molecular formula of the compound? हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. जसं CH4 is the molecular formula for methane. आता तुम्हाला सुक्रोजचं एक्झाम्पल मी दिलं. C12H2211 शुगर किंवा ग्लुकोज, C6H12O6. These are the molecular formulas of the different compound. बेन्झिनचा जर विचार केला तर बेन्झिन हॅव्हिंग द मॉलिक्युलर फॉर्म्युला C6H6. बघा, खूप सारे कंपाऊंड्स तुम्हाला ठिकाणी सांगितलं. हिअर मिथेन इज द कंपाऊंड विच हॅव्हिंग द मॉलिक्युलर फॉर्म्युला CH4. देन सुक्रोज, केन शुगर म्हटलं तरी चालेल, C12
H22O11 किंवा जस्ट तुम्हाला बेन्झीन, इट्स व्हेरी सिम्पल, हॅविंग द फॉर्म्युला C6H6. असे खूप सारे कंपाऊंड्स आहेत ज्यांचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आपण सांगू शकतो. दीज आर द मॉलिक्युलर फॉर्म्युलाज ऑफ डिफरंट कंपाऊंड. मग हे जे मॉलिक्युलर फॉर्म्युलाज आहेत, ह्या मॉलिक्युलर फॉर्म्युलाला तुम्ही कसं डिफाईन करणार आहे? ऑलरेडी आपण डेफिनेशन बघितली आहे. सिम्पली द फॉर्म्युला विच गिव्स द ॲक्च्युअल नंबर ऑफ, एक्झॅक्ट नंबर ऑफ व्हॅरियस एलिमेंट्स प्रेझेंट इन द मॉलिक्यूल. एखाद्या मॉलिक्यूलमध्ये एखाद्या एलिमेंटच्या ॲटमची संख्या किती आहे? सिम्पली द फॉर्म्युला विच गिव्स द एक्झॅक्ट नंबर ऑफ ॲटम्स ऑफ व्हॅरियस एलिमेंट्स प्रेझेंट इन द कंपाऊंड. त्या कंपाऊंडमध्ये कार्बन किती आहेत, हायड्रोजन किती आहेत ते दाखवणारा फॉर्म्युला हे तुमचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे. जसं या ठिकाणी 1 कार्बन 4 हायड्रोजन, हा फॉर्म्युला आपल्याला काय सांगतो रे? 12 कार्बन 22 हायड्रोजन 11 ऑक्सिजन. तसं या ठिकाणी पण सांगणार आहे. तर जो फॉर्म्युला तुम्हाला एक्झॅक्ट नंबर ऑफ ॲटमची संख्या सांगतो, दॅट फॉर्म्युला इज कॉल्ड द मॉलिक्युलर फॉर्म्युला. आणि असा मॉलिक्युलर फॉर्म्युला आपल्याला डिटरमाइन करायचा आहे. पण मॉलिक्युलर फॉर्म्युला डिटरमाइन करण्याच्या अगोदर मित्रांनो, यू हॅव टू डिटरमाइन द एम्पिरिकल फॉर्म्युला. देअरफॉर नाव कन्सिडर हिअर determination of empirical formula. Determination of empirical formula. Then what is the empirical formula? What is the difference between empirical and molecular formula? बघा, मॉलिक्युलर फॉर्म्युलाची डेफिनेशन आपण बघितली. इट गिव्स एक्झॅक्ट नंबर ऑफ ॲटम. बेन्झीनमध्ये किती कार्बन आहेत रे? 6. किती हायड्रोजन? 6. किंवा मिथेनमध्ये किती कार्बन आहेत? 1. हायड्रोजन किती आहेत? 4. हे सांगणारा फॉर्म्युला, एक्झॅक्ट आकडा त्या ॲटमचा किती आहे, संख्या किती आहे, ते सांगणारा जो फॉर्म्युला आहे, दॅट वन इज युअर मॉलिक्युलर फॉर्म्युला. मग एम्पिरिकल फॉर्म्युला काय आहे? काय याची डेफिनेशन ही पण आपण बघितली आहे. द सिम्पलेस्ट फॉर्म्युला. काय म्हटलं मी? द सिम्पलेस्ट, सोपा, साधा, सरळ फॉर्म्युला. द सिम्पलेस्ट फॉर्म्युला विच शो द रेशो ऑफ व्हेरियस एलिमेंट. इथं नंबर ऑफ ॲटम्स ऑफ व्हेरियस एलिमेंट, इथं रेशिओ ऑफ व्हेरियस एलिमेंट्स प्रेझेंट इन द मॉलिक्यूल. एखाद्या मॉलिक्यूलमध्ये वेगवेगळ्या एलिमेंट्स जे आहेत त्या एलिमेंटची संख्या दाखवणारा फॉर्म्युला म्हणजे मॉलिक्युलर फॉर्म्युला. आणि त्या एलिमेंटचा रेशो दाखवणारा सिम्पलेस्ट फॉर्म्युला जर असेल तर तो असतो तुमचा एम्पिरिकल फॉर्म्युला. जसं बेन्झीनचा जर विचार केला मित्रांनो, खूप सिंपल एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. इफ यू कन्सिडर द बेन्झीन, दिस बेन्झीन हॅविंग द मॉलिक्युलर फॉर्म्युला C6H6. But if you consider the empirical formula, what is the ratio of carbon and hydrogen? 6 carbon 6 hydrogen, that is the ratio is 1:1. the ratio काय असणार मित्रांनो तुमचा? the ratio is 1:1. तर रेशो दाखवणारा सिंपल फॉर्म्युला जो आहे, सिम्पलेस्ट फॉर्म्युला, परत एकदा डेफिनेशन सांगतोय, द सिम्पलेस्ट फॉर्म्युला which shows the ratio of various elements present in the molecule. That formula is called the empirical formula. Then what is the relation between empirical formula and a molecular formula? Therefore now consider here the relation between empirical formula and molecular formula. दोघांमधलं रिलेशन काय आहे? व्हॉट इज द रिलेशन बिटवीन एम्पिरिकल फॉर्म्युला अँड मॉलिक्युलर फॉर्म्युला? दोघांमधलं रिलेशन कशा पद्धतीने तुम्ही सांगणार? हिअर इफ यू कन्सिडर द मॉलिक्युलर फॉर्म्युला, इकडे लक्ष द्या, व्हेरी सिम्पल अँड व्हेरी इंटरेस्टिंग रिलेशन. इफ यू कन्सिडर द molecular formula, sometimes what I said, sometimes molecular formula is exactly equal to empirical formula, or empirical formula and molecular formula both are same. दोघं जे आहेत ते काही वेळेस सारखे असतात. जो त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे तोच त्याचा एम्पिरिकल फॉर्म्युला आहे असं पण आपण सांगू शकतो. और समटाइम्स कन्सिडर, मी काय म्हणतो लक्ष द्या व्यवस्थित, व्हेरी इम्पॉर्टंट, दोघं एक तर सारखे असतील, बट सम टाइम व्हॉट हॅपन्स,
मॉलिक्युलर फॉर्म्युला इज सम मल्टिपल ऑफ द एम्पिरिकल फॉर्म्युला. एक तर दोघं सारखे असतील किंवा मॉलिक्युलर फॉर्म्युला जो आहे तो एम्पिरिकल फॉर्म्युलाच्या काहीतरी मल्टिपल असतो. म्हणजे काय, एक तर तो डबल असेल, ट्रिपल असेल, 4 टाइम्स असेल, 5 टाइम्स असेल, 6 टाइम्स पण तो असू शकतो. जसं या ठिकाणी जर आपण मॉलिक्युलर फॉर्म्युलाचा विचार केला, जस्ट हिअर कन्सिडर एम्पिरिकल फॉर्म्युला ऑफ द बेन्झीन इज CH. कारण की जेवढे कार्बन तेवढे हायड्रोजन आहेत, म्हणजेच काय तर त्यांचं प्रपोर्शन जे आहे, रेशो जो तो 1:1 आहे, म्हणजे CH हा त्याचा एम्पिरिकल फॉर्म्युला आहे. तर ह्या दोघांमधलं रिलेशन जर आपण बघितलं तर इथं म्हटलं मी मॉलिक्युलर फॉर्म्युला हा एम्पिरिकल फॉर्म्युला सारखा असतो, पण तो काही वेळेस मॉलिक्युलर फॉर्म्युला जो आहे तो एम्पिरिकल फॉर्म्युलाच्या काहीतरी मल्टिपल असतो. इथं जर विचार केला तर मॉलिक्युलर फॉर्म्युला इज 6 टाइम्स ग्रेटर दॅन एम्पिरिकल फॉर्म्युला. हा जो मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे तो एम्पिरिकल फॉर्म्युलाच्या 6 टाइम्स ग्रेटर आहे, जास्त आहे. Therefore here just the relation can be represented by using the equation molecular formula is equal to n into empirical formula. n काय, how many times molecular formula is greater than empirical formula. molecular formula जो आहे तो empirical formula पेक्षा किती पटीने जास्त आहे ते सांगणारा फॉर्म्युला म्हणजे तुमचा मॉलिक्युलर. दिस इज द रिलेशन बिटवीन मॉलिक्युलर फॉर्म्युला अँड एम्पिरिकल फॉर्म्युला. मग ह्या एनची व्हॅल्यू जर मला काढायची असेल मित्रांनो, व्हेरी इम्पॉर्टंट, इफ यू वॉन्ट टू कॅल्क्युलेट द व्हॅल्यू ऑफ एनची व्हॅल्यू जर आपल्याला कॅल्क्युलेट करायचं असेल तर काय करणार, एन इक्वल टू काय करणार रे, मॉलिक्युलर फॉर्म्युला डिवायडेड बाय एम्पिरिकल फॉर्म्युला. पण फॉर्म्युलाने डिव्हाइड करण्यापेक्षा आपण काय करणार, हिअर एन इक्वल टू मॉलिक्युलर फॉर्म्युला वेट, ज्याला आपण मोलर मास पण म्हणतो, मॉलिक्युलर फॉर्म्युला वेट डिवायडेड बाय एम्पिरिकल फॉर्म्युला वेट. आता मॉलिक्युलर वेट एम्पिरिकल वेट कसं काढता येईल तुम्हाला माहिती आहे. जसं CH4चा विचार केला तर कार्बनसाठी आपण ॲटॉमिक वेट 12 घेतो, हायड्रोजनचं 1, 4 हायड्रोजनचं 4, 12 अधिक 4 16, 16 इट्स मॉलिक्युलर मास किंवा मॉलिक्युलर फॉर्म्युला वेट फॉर युअर मिथेन. तसं याचं पण आहे 342 असेल, याचं 180 असेल, याचं 78 असेल, कारण की एका कार्बनचं 12 आहे, एका कार्बनचं 12 म्हणजे 6 कार्बनचं किती येईल 72 प्लस 6, 6 हायड्रोजन 6, 72 प्लस 6 दॅट इज 78. अशा पद्धतीने आपण मॉलिक्युलर फॉर्म्युला वेट काढणार. CH जर त्याचा एम्पिरिकल फॉर्म्युला आहे तर याचं एम्पिरिकल फॉर्म्युला वेट किती, कार्बनचं 12, हायड्रोजनचं 1, 13. अजून ॲक्च्युअल एक्झाम्पल ज्यावेळेस आपण घेणार त्यावेळेस तुमचं लक्षात येईल. तर मित्रांनो बघा त्या ठिकाणी इथं म्हटलं आहे आपण डिटर्मिनेशन ऑफ मॉलिक्युलर फॉर्म्युला, त्याची डेफिनेशन बघितली आपण, एम्पिरिकल फॉर्म्युला त्याची डेफिनेशन आपण बघितली, एक्झाम्पल्स तुमच्या समोर आहेत, दोघांमधलं रिलेशन आपण बघितलं आहे. मग ॲक्च्युअली हाऊ विल डिटरमाइन the empirical formula. Just now consider here the determination of empirical formula. परत या ठिकाणी डिटर्मिनेशन ऑफ एम्पिरिकल फॉर्म्युला आपण बघतोय, तेच हेडिंग परत मी टाकतोय, डिटर्मिनेशन ऑफ एम्पिरिकल फॉर्म्युला कसं डिटरमाइन करणार. हिअर द एम्पिरिकल फॉर्म्युला और मॉलिक्युलर फॉर्म्युला म्हटलं तरी चालेल, कारण की एम्पिरिकल फॉर्म्युला तुम्हाला मिळाला तर लगेच तुम्ही हे रिलेशन यूज करून मॉलिक्युलर फॉर्म्युला कॅल्क्युलेट करू शकतात. हिअर द एम्पिरिकल फॉर्म्युला कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युझिंग डिफरंट स्टेप्स. वेगवेगळ्या स्टेप्स यूज करून आपण त्याला कॅल्क्युलेट करणार. मग त्या वेगवेगळ्या स्टेप्स कुठल्या आहेत तर त्या स्टेप्स समजून घेण्यासाठी एक न्यूमरिकल आपण या ठिकाणी बघणार. ते न्यूमरिकल जे असणार आहे ते स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सॉल्व करून देईल. मी तुमचं लक्षात येईल की कुठल्या स्टेप्स त्याच्यामध्ये आहेत, मग ते न्यूमरिकल एक्झॅक्टली काय आहे किंवा कुठलं न्यूमरिकल आपल्याला सॉल्व करायचं आहे. मग समजा तुम्हाला ह्या टॉपिकमध्ये एखादं न्यूमरिकल दिलं आहे, जसं या ठिकाणी म्हटलं आपण की मॉलिक्युलर फॉर्म्युला, त्याच्यानंतर एम्पिरिकल फॉर्म्युला काय असतो, त्याच्यानंतर दोघांमधलं रिलेशन काय आहे. मग ह्या आधारावर तुम्हाला समजा एखादं न्यूमरिकल दिलेलं असेल तर ते तुम्ही कशा पद्धतीने सॉल्व करणार. समजा तुम्हाला आता एखादं न्यूमरिकल दिलं आहे, ॲन ऑर्गॅनिक कंपाऊंड वॉज फाउंड अँड ऑर्गॅनिक कंपाऊंड was found
म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला ऑर्गॅनिक कंपाऊंडच दिला जाईल असं नाही. ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक कुठलाही कंपाऊंड असू शकतो आणि त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. जसं या ठिकाणी म्हटलं बघा, अन ऑर्गॅनिक कंपाऊंड वॉज फाउंड टू कंटेन 40% कार्बन and 6.66% हायड्रोजन. बघा, दोन एलिमेंटचं पर्सेंटेज कंपोजिशन दिले. 40% कार्बन आहे, 6.66% तुमचा हायड्रोजन आहे आणि पुढे तुम्हाला म्हटलं आहे फाइंड इट्स molecular formula, not empirical, molecular formula if its molecular mass is 60 units. किंवा नुसतं 60 लिहिलं तरी चालेल. बघा, हे न्यूमरिकल आपल्याला सॉल्व करायचं, स्टेप बाय स्टेप सॉल्व करायचं आहे आणि त्या कुठल्या स्टेप आहेत त्या पण आपल्या ठिकाणी समजून घ्यायच्या आहेत. कारण की ते म्हटलं आपण डिटर्मिनेशन ऑफ एम्पिरिकल फॉर्म्युला. हिअर देर आर डिफरंट स्टेप्स. इन दॅट फर्स्ट स्टेप इज, पहिली स्टेप काय मित्रांनो बघा, व्हेरी फर्स्ट स्टेप डिटर्मिनेशन of percentage of each element. प्रत्येक एलिमेंटचं पर्सेंटेज डिटरमाइन करायचं आहे. त्या कंपाऊंडमध्ये असणाऱ्या प्रत्येक एलिमेंटचं पर्सेंटेज काय दिलं आहे ते बघूया आपण. ऑर्गॅनिक कंपाऊंड वॉज फाउंड टू कंटेन 40% कार्बन. म्हणजे या ठिकाणी असं म्हटलं आहे की कार्बनचं प्रपोर्शन जे पर्सेंटेजचं ते 40 आहे. त्याचसोबत म्हटलं आहे हायड्रोजन हॅविंग द पर्सेंटेज H इक्वल टू 6.66%. बघा, या ठिकाणी पहिल्या स्टेपमध्ये काय करायचं, तुम्हाला प्रत्येक एलिमेंटचं पर्सेंटेज, दोन एलिमेंट दिलं आहेत, दोघांचं पर्सेंटेज दिलेलं आहे. मग आता अजून याच्यामध्ये तिसरा एलिमेंट असेल किंवा नसेल हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे, लक्ष द्या व्यवस्थित. बघा, जे पर्सेंटेज तुम्हाला दिलेलं आहेत, जे काही एलिमेंट दिले त्यांचं पर्सेंटेजची समेशन करायची, बेरीज करायची आहे आणि ती बेरीज जर 100% आली तर याचा अर्थ जे दिले तेवढेच एलिमेंट त्याच्यात आहेत. 100% जर बेरीज येत नसेल तर उरलेलं एलिमेंट जे आहे, समजा 40-50 असं काहीतरी बेरीज झाली तर उरलेलं 50%, उरलेलं 30%, उरलेलं 40%, उरलेलं 10%. बेरीज 100% येत नसेल तर जे कमी राहिलेलं पर्सेंटेज आहे, बाकी असलेलं पर्सेंटेज आहे, दॅट विल बी ऑफ ऑक्सिजन. मग इथं जर तुम्ही विचार केला 40% कार्बन, 6.66% हायड्रोजन, म्हणजे दोघांची सम जर केली तर 46.66. इट इज नॉट 100. मग रिमेनिंग पर्सेंटेज इज ड्यू टू द ऑक्सिजन. दॅरफॉर प्रत्येक वेळेस 100% बेरीज येणार नाही असं पण नाही, किंवा येईलच असं पण नाही. काही वेळेस 100% बेरीज येईल. 100% बेरीज आली म्हणजे काय, त्याच्या व्यतिरिक्त कुठलाच एलिमेंट त्याच्यात नाही. 100% बेरीज येत नसेल तर उरलेलं जे असेल पर्सेंटेज ते ऑक्सिजनचंच असणार, दुसरा कुठलाच एलिमेंट नसेल. असला बाकी राहिलेला तर तो ऑक्सिजनच असणार आहे. मग त्या कन्सेप्टनुसार जर विचार केला आपण, दॅरफॉर द पर्सेंटेज ऑफ ऑक्सिजन. आता ऑक्सिजनचं पर्सेंटेज कसं काढणार, तर 100 पैकी हे सबस्ट्रॅक्ट करायचं आहे. 100 मायनस पर्सेंटेज ऑफ कार्बन प्लस पर्सेंटेज ऑफ हायड्रोजन. ज्या एलिमेंटचं पर्सेंटेज दिलं आहे त्यांची बेरीज यातून सबस्ट्रॅक्ट करून टाका 100मधून. दॅरफॉर हिअर 100 मायनस पर्सेंटेज ऑफ कार्बन किती रे, 40 प्लस 6.66. दॅरफॉर हिअर 100 मायनस 46.66. Therefore here percentage of oxygen which is equal to काय लिहिणार मग, ऑक्सिजनचं पर्सेंटेज 100मधून 46.66 गेला आहे म्हणजेच 53.34. सबस्ट्रॅक्शन करू शकता तुम्ही. तर उरलेलं जे पर्सेंटेज आहे 100 बेरीज येण्यासाठी
ऑक्सिजन किती असावं लागेल मग 53.34. दिस इज अ पर्सेंटेज ऑफ ऑक्सिजन. दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट स्टेप during the determination of empirical formula or molecular formula. Very first step, very important step. Then second step is दुसरी step काय असणार रे? determination of atomic ratio. काय असेल रे? atomic ratio जो मित्रांनो तो आपल्याला आता डिटरमाइन करायचा आहे. मग नेमकं ॲटोमिक रेशो कसा डिटरमाइन करणार? खूप सिंपल आहे. ॲटोमिक रेशो इज डिटरमाइंड जस्ट बाय डिवायडिंग द पर्सेंटेज ऑफ एलिमेंट डिवायडेड बाय इट्स ॲटोमिक मास. एखाद्या एलिमेंटचं पर्सेंटेज त्या पर्सेंटेजला त्याच एलिमेंटच्या ॲटोमिक मासने, नॉट द ॲटोमिक नंबर, ॲटोमिक मासने डिव्हाइड करायचं आहे. इट गिव्स द ॲटोमिक रेशो. जसं आता फॉर एक्झाम्पल कार्बनचं पर्सेंटेज किती आहे रे? कार्बन हॅविंग द पर्सेंटेज 40. कार्बनचं पर्सेंटेज 40 आहे. त्या 40ला आपण कशाने डिवाइड करणार? कार्बनच्या ॲटोमिक मासने. कार्बनचं ॲटोमिक मास आहे 12. 40 डिवायडेड बाय 12. मग याचं आन्सर काय येणार तुमचं? सहज तुम्ही आन्सर काढू शकतात. 40ला 12ने डिवाइड जर केलं तर तुमचं आन्सर येतं 3.33. हायड्रोजनचं ॲटोमिक रेशो कसं काढणार? हायड्रोजनचं पर्सेंटेज किती आहे? 6.6 डिवायडेड बाय हायड्रोजनचा ॲटोमिक मास किती मित्रांनो? जस्ट सिंगल 1. 6.66 divided by 1, it gives the answer 6.66. At the same time, if we consider oxygen, oxygen's percentage किती रे? 53.34. 53.34 divided by 16. 16 ने त्याला डिवाइड करणार. मग 53.34ला जर तुम्ही 16 ने डिवाइड केलं, you can use the log table. The answer will be 3.33. बघा तिघांचा ॲटोमिक रेशो आपण काढला. ॲटोमिक रेशो ऑफ कार्बन इज 3.33. ॲटोमिक रेशो ऑफ हायड्रोजन इज 6.66. ॲटोमिक रेशो ऑफ ऑक्सिजन इज 3.33. लक्षात आलं? ॲटोमिक रेशो कसा काढणार? पर्सेंटेज ऑफ एलिमेंट डिवायडेड बाय इट्स ॲटोमिक मास. दिस इज द सेकंड स्टेप ड्युरिंग द डिटर्मिनेशन. देन थर्ड स्टेप, तिसरी स्टेप आपल्याला बघायची आहे. थर्ड व्हेरी इम्पॉर्टंट स्टेप, डिटर्मिनेशन ऑफ. शॉर्टकट लिहितो आहे मी. डिटर्मिनेशन ऑफ. जसं ॲटोमिक रेशो केला आपण तसं डिटर्मिनेशन ऑफ सिम्पलेस्ट रेशो. म्हणजे काय रे? सिम्पलेस्ट रेशो म्हणजेच काय? तर एम्पिरिकल फॉर्म्युला. कारण की एम्पिरिकल फॉर्म्युलाची डेफिनेशन आपण तयार केली काय? द सिम्पलेस्ट रेशो विच द फॉर्म्युला विच शो द सिम्पलेस्ट रेशो. असा फॉर्म्युला जो सिम्पलेस्ट रेशो दाखवेल. सिम्पलेस्ट रेशो म्हणजेच काय डिटर्मिन करतो आपण एक प्रकारे एम्पिरिकल फॉर्म्युला या ठिकाणी डिटरमाइन करतोय. बघूया माझ्या ठिकाणी की एम्पिरिकल फॉर्म्युला कशा पद्धतीने निघेल किंवा सिम्पलेस्ट रेशो कसा काढणार. मग सिम्पलेस्ट रेशो काढण्यासाठी, कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे? तर हे जे ॲटोमिक रेशो जेवढे आलेत, आता इथं 3 एलिमेंट आहेत म्हणून 3 ॲटोमिक रेशो आले. 2च एलिमेंट आले असते तर 2च ॲटोमिक रेशो आले असते. 4 एलिमेंट आले असते तर 4 ॲटोमिक रेशो. 5 एलिमेंट आले असते तर 5 ॲटोमिक रेशो आले असते. व्हेरी सिम्पल. जेवढे एलिमेंट तेवढे ॲटोमिक रेशो येणार. मग ह्या सर्व ॲटोमिक रेशोपैकी आता 3 आहेत, बरोबर आहे? ह्या तिघांपैकी लहान ॲटोमिक रेशो जो सर्वात स्मॉल जो असेल तो सिलेक्ट करायचा. बघा पहिला आहे तुमचा 3.33, दुसरा त्याच्यापेक्षा मोठा आहे 6.66 आणि तिसरा परत आहे 3.33. म्हणजे याच्यात लहान कोणता आहे? हा कन्सिडर केला तरी चालेल, 3.33 केला तरी पण चालेल. दिस वन इज द स्मॉलेस्ट ॲटोमिक रेशो. हा जो स्मॉलेस्ट ॲटोमिक रेशो आहे तो आपण सिलेक्ट केला. आपल्याला काय करायचं आता? सिम्पलेस्ट रेशो काढायचं आहे. मग काय करायचं आहे? एव्हरी ॲटोमिक रेशो, प्रत्येक ॲटोमिक रेशो इज डिवायडेड बाय स्मॉलेस्ट ॲटोमिक रेशो. प्रत्येक ॲटोमिक रेशो आहे त्याला कशाने डिवाइड करणार आहे? या स्मॉलेस्ट ॲटोमिक रेशोने डिवाइड करणार. इट गिव्स द सिम्पलेस्ट रेशो. जसं आता फॉर एक्झाम्पल
कार्बन हॅव्हिंग द ॲटॉमिक रेशो, कार्बनचा ॲटॉमिक रेशो काय 3.33 डिवायडेड बाय स्मॉलेस्ट रेशो सिलेक्ट केला आपण डिवायडेड बाय 3.33 जस्ट आन्सर इज 1. हे सहज तुम्हाला समजेल. त्याच्यानंतर हायड्रोजन हॅव्हिंग द ॲटॉमिक रेशो 6.66 आहे 6.66 डिवायडेड बाय स्मॉलेस्ट रेशो अगेन 3.33. What is the answer? What will be the answer? It's a 2. Its answer is 2. Then third one is your oxygen. बघा तिसरा आहे काय तुमचा ऑक्सिजन आहे. ऑक्सिजन having the atomic ratio 3.33 ऑलरेडी आहेच divided by again 3.33 just again the answer is 1. बघा तिघ एलिमेंटचा सिम्पलेस्ट रेशो आपण काढला बाय युझिंग ॲटॉमिक रेशो. हा ॲटॉमिक रेशो आहे, याचाच यूज करून आपण सिम्पलेस्ट रेशो काढला. सिम्पलेस्ट रेशोचा जर विचार केला मित्रांनो तर बघा कार्बन आहे, देन हायड्रोजन आहे, देन ऑक्सिजन आहे. मग कार्बन ॲज टू हायड्रोजन ॲज टू ऑक्सिजन. बघा एम्पिरिकल फॉर्म्युलाची डेफिनेशन काय केली होती आपण इथं केली होती बघा आपण. त्याच्यात काय म्हटलं होतं आपण the simplest formula which shows the ratio of element. Simplest formula which shows the ratio of element काय मग कार्बन आहे तुमचा 1, हायड्रोजन आहे तुमचा 2, then oxygen is again 1. Carbon as to hydrogen as to oxygen is 1 as to 2 as to 1. Therefore here म्हणजे आपण या ठिकाणी काय करणार रे. Therefore here एम्पिरिकल फॉर्म्युला इज इक्वल टू कार्बन 1 आहे, हायड्रोजन 2 आहेत, ऑक्सिजन 1 आहे. CH2O. दिस इज द एम्पिरिकल फॉर्म्युला. कसं डिराईव्ह आपण हा रेशो आपण काढला, तो रेशो म्हणजेच एक प्रकारचा काय त्याचा सिम्पलेस्ट फॉर्म्युला आहे, म्हणजे तो एम्पिरिकल फॉर्म्युला आहे. पण तुम्हाला काय म्हटलं रे इट्स मॉलिक्युलर मास इज 60 देन फाइंड इट्स मॉलिक्युलर फॉर्म्युला. मॉलिक्युलर फॉर्म्युला तुम्हाला काढायचं आहे. जर त्याचं मॉलिक्युलर मास 60 असेल तर मग मॉलिक्युलर मास दिलेलं आहे. एम्पिरिकल फॉर्म्युला तुमच्या समोर आहे बघा. आता एम्पिरिकल फॉर्म्युला तुमच्या समोर आहे. एम्पिरिकल फॉर्म्युला वेट किती येईल रे. कार्बनचं घेतो आपण 12, 2 हायड्रोजनचं 2, ऑक्सिजनचं 16. समजलं का हे ॲटॉमिक मास आहे. कार्बनचं ॲटॉमिक मास 12, एका हायड्रोजनचं 1, 2 हायड्रोजनचं 2, ऑक्सिजनचं 16. या सर्वांची बेरीज करा मित्रांनो. बेरीज जर केली तर येईल तुमचं 30 आणि मॉलिक्युलर मास तुम्हाला ऑलरेडी देऊन टाकले बघा. मॉलिक्युलर मास किती दिला आहे 60. मग मॉलिक्युलर मास म्हणजेच काय मॉलिक्युलर फॉर्म्युला मास दॅट वन इज 60. एक 30 दिलं एक 60 दिलं आहे. आता आपल्याला काय यूज करायचं आहे तर एनची व्हॅल्यू काढायची. एनची व्हॅल्यू कशी काढणार मग therefore n equal to molecular formula weight divided by empirical formula weight 60 divided by 30 that is equal to 2. n ची व्हॅल्यू आली तुमची 2. आता आपल्याला काय बघायचं आहे finally you have to calculate the molecular formula by using this relation. Now we know that बघितलं आपण सहज सांगता येईल तुम्हाला मित्रांनो. therefore here we know that molecular formula is equal to n into empirical formula. n ची व्हॅल्यू ऑलरेडी आपण कॅल्क्युलेट केली आहे. therefore here molecular formula is equal to 2 into empirical formula. This is the empirical formula. Already we calculated that and that formula is CH2O and therefore finally this molecular formula is when this CH2O empirical formula is multiplied by 2 then what is the answer? Then it gives carbon 2 times C2, then hydrogen 4 times H4, C2H4, oxygen 2 times C2H4O2 and this is the molecular formula for the given compound. हा जो आहे हा तुमचा मॉलिक्युलर फॉर्म्युलाला दिलेल्या कंपाऊंडचा and this is the answer of the given question. For this question, this is the answer. Molecular formula is now C2H4O2. Very simply here there is a calculation of your molecular formula takes place by using these different step. मित्रांनो अशा पद्धतीने कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला दिला असेल तर पर्सेंटेज ऑफ एलिमेंट व्यवस्थित बघा. पहिल्या स्टेपमध्ये ऑक्सिजनचं असेल तर काढा, नसेल तर डायरेक्ट सेकंड स्टेप ॲटॉमिक रेशो देन सिम्पलेस्ट रेशो. सिम्पलेस्ट रेशो म्हणजे एक प्रकार तुम्हाला एम्पिरिकल फॉर्म्युला मिळेल.
मॉलिक्युलर फॉर्म्युला वेट तुम्हाला दिलेलं असेल किंवा काहीतरी एक प्रकारचं तुम्हाला मास दिलेलं असेल आणि फायनली तुम्हाला ह्या पद्धतीने मॉलिक्युलर फॉर्म्युला जो आहे तो कॅल्क्युलेट करता येईल. ठीक आहे, खूप सिम्पल अशा वेगळ्या स्टेप्स तुम्हाला दिलेल्या आहेत. अरे ह्या चॅप्टरमधला हा इम्पॉर्टंट पार्ट आहे. अजून याच्यावरचं एखादं न्यूमरिकल जर आपल्याला वाटलं तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण घेणार. म्हणजे तुमचं कन्सेप्ट जो आहे, जसं इथं ऑर्गॅनिक कंपाऊंड दिला आहे तसं त्यावेळेस ठिकाणी आपण इनऑर्गॅनिक कंपाऊंडचं एखादं एक्झाम्पल घेऊ शकतो. ह्या चॅप्टरमधला सर्वात पुढचा जो पार्ट आहे तो फार महत्त्वाचा आहे. जसं नंबर ऑफ मोल्सचं कॅल्क्युलेशन असेल, जे ऑलरेडी आपण बघितलेलं आहे सम बेसिक कन्सेप्टमध्ये, पण मोलॅरिटी, नॉर्मॅलिटी, मोलॅलिटी, मोल फ्रॅक्शन ह्या टर्म्स आपल्याला लाईफ टाईम यूज करायचं आहेत. जिथं जिथं केमिस्ट्री शिकणार किंवा इतर सब्जेक्टमध्ये, बायोलॉजीमध्ये पण तुम्हाला मोलॅरिटी असते, फिजिक्समध्ये तुम्हाला मोलॅरिटी असते, तर ते मात्र तुम्हाला समजलं पाहिजे. मग ह्या चॅप्टरचा पुढचा जो पार्ट असणार आहे तो पण ह्याच पद्धतीने थोडंसं कॅल्क्युलेशनचा पार्ट असेल, मोलॅरिटीचं कॅल्क्युलेशन असेल, मोल फ्रॅक्शनचं कॅल्क्युलेशन असेल, मोलॅलिटीचं कॅल्क्युलेशन असेल, ते फार इम्पॉर्टंट पार्ट असणार आहे. तर याच्यावर आधारित एक ऑर्गॅनिक कंपाऊंडचं आपण एक्झाम्पल घेतलं, असाच एखाद्या इनऑर्गॅनिक कंपाऊंडचं पण आपण एक्झाम्पल घेणार आणि स्टेप बाय स्टेप त्याला आपण या ठिकाणी सॉल्व करणार. तर ह्या व्हिडिओ व्यवस्थित बघा, रिपीटेडली बघा. काही अडचण असेल तर पर्सनली मला तुम्ही या ठिकाणी विचारू शकतात. ठीक आहे, या ठिकाणी आज आपण थांबणार आहेत. अँड फायनली अगेन इट्स माय हंबल रिक्वेस्ट टू ऑल माय डिअर स्टुडंट, प्लीज स्टे ॲट होम अँड बी सेफ. थँक्यू, बाय.